नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या मारुती गल्ली गणेशोत्सव मंडपात रंगले दत्तगुरु भजनी मंडळ बसुणगा हेमगेले सुश्राव्य भजन. कारवार शहरात मारुती गल्लीच्या सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळान या वर्साक 50व्या वर्षाचो गणपती पूजन केल्लो. या वर्साक या कारवारच्या राजाक विशेष असो सभा मंडप करून गणेशाची भव्य दिव्येची मूर्ती स्थापन केली. या मंडपात मंगळवार 26 सप्टेंबराक सांजेर 4:30 वाजताना श्री सद्गुरू भजना मंडळी बसुणगाव उळगा कारवार हेमचे तर्फेन प्रणीत जगन्नाथ नाईक हेमगेल्या सहयोगान आणि मुत्तल्लीब हेमगेल्या नेतृत्वात भजनाचो सुरेल असो कार्यक्रम पार पाडलो. या भजन मंडळात सुश्राव्य अशा भजनान भक्ताले मन प्रसन्न केले. या भजनी मंडळात समुद्री दुधाळकर, स्वीकार बाडकर, चंद्रकांत भोवी, रोहन भोवी, प्रणय नाईक, दर्शन कोलवेकर आणि दिव्या कोलवेकर हेमी भाग घेयलो असे आयोजकान प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या हणकोण श्री सातेरी देवेली साडी 1,06,000 लिलाव. कारवार तालुक्यात हणकोण श्री सातेरी देवीचो उत्सव सुरू असून या उत्सवाक प्रत्येक वर्साक फक्त 7 दिवसच मात्र भक्ताक देवीले दर्शन घेवंक मेळटा. या वेळात हजारांशी भक्त राज्य परराज्यांतल्यान दर्शनाक येतात हे विशेष. या उत्सवाक श्री सातेरी देवीक अर्पण केल्ल्या साडी, भांगराचे वस्तू, खण अशा वस्तूंचे लिलाव घालून ते उत्पन्न देवस्थान कमिटी देवस्थानच्या अभिवृद्धीक उपयोग करतात. या वर्साक देवीक नेसयली गुलाबी रंगाची रेशमी साडी लिलाव घाईल तेन्ना या साडयेक 1,06,000 रुपये लिलाव उलोवन सदाशिवगडचे उद्योजक श्री प्रदीप कदम हेमी देवील्या कृपा प्रसादाच्या रूपान स्वीकार केली. अशी या श्री सातेरी देवील्या महिमाक भक्ताली मनापासून श्रद्धा आणि भक्ती असा हे एक उदाहरण म्हणू हरकत ना. 1,06,000 रुपये 2 वार. ₹1,06,000 रुपये 2 वार आणि 2 पेटी सांगता. 1,06,000 रुपये 2 वार. 1,06,000 रुपये 2 वार. 1,06,000 रुपये 4 वार. आपले घराच्या तुळशी वृंदावना बाजून अंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुला झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता. पण ही संकल्पना पूर्ण करूक जाय तसली फुलाची झाडां मेळची तितलीच गरज आसा. आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात.
फुला झाडाचे कुंडी, कवाते, सुपारी माडी, चिक्कू, जांबा, सीताफळ, रामफळ, हनुमानफळ अशी झाडाबरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडा मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यार नागनाथ फार्म अँड नर्सरी. आकर्षक आणि सुशोभित अशी झाडा योग्य दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. नागनाथ फार्म अँड नर्सरी, डम्पिंग यार्ड, केईबी गडा लागी, शिरवाड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 94480 07800 91085 95870. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.